आणि अध्यक्ष महोदय, आपल्या देशातून निर्यात झालेल्या सदोष कफ सिरप मधील हानिकारक घटक द्रव्यांमुळे 66 मुलांचा मृत्यू झाला। आणि अध्यक्ष महोदय, 66 मुलांचा मृत्यू झाला त्या बाबतीमध्ये दुसरं कोणी नाही, WHO ने, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनने निदर्शनास आणून दिलं अध्यक्ष महोदय। आणि मग अध्यक्ष महोदय, यावर कारवाईच्या बाबतची लक्षवेधी आहे। माननीय मंत्री महोदय, इतक्या स्पेसिफिक विषयावरची लक्षवेधी असताना अध्यक्ष महोदय उत्तर किती जनरलाइज आहेत अध्यक्ष महोदय। याच धर्तीवर इतर औषधांसाठी स्थिरता चाचणीबाबत नेहमीच्या तपासण्यामध्ये उपरोक्त मुद्दा विचारात घेऊन तपासणी केली जाते। या बाबतीमध्ये विषयक कागदपत्रे तपासून ते प्रमाणपत्र मंजूर केले जाते। देशाच्या आवश्यक तरतुदीचे पालन सुद्धा करून औषधे निर्याती करण्याचे गरजेचे असते। अशी जनरलाइज उत्तर अध्यक्ष महोदय दिले। मी स्पेसिफिक याबद्दल प्रॉडक्ट बद्दल ज्यावेळेला बोलतोय अध्यक्ष महोदय, मेड इन फार्मास्युटिकल्स यांनी बनवलेल्या खोकला आणि सर्दीबाबतचे सिरप अध्यक्ष महोदय। आपल्याला माहिती आहे आजकाल कोरोनाच्या नंतर खोकला सर्दी या विषयात नागरिक किती जागरूक आहेत किंवा किती भीती आहे। आणि मग अध्यक्ष महोदय, काल परवाला बातमी होती मंत्री महोदय की सर्दी खोकल्याच्या बाबतीमधल्या औषधांच्या कफ सिरप मध्ये वाढ झाली कारण लोक घाबरलेले आहेत। आणि अध्यक्ष महोदय, या बॅकग्राऊंड मध्ये या मेड इन फार्मास्युटिकल्सने जे कफ सिरप दिलं ते प्रोमेथायझिन ओरल सोल्युशन, कॉफेक्समेलिन बेबी कफ सिरप, मॅकॉफ बेबी कफ सिरप, मँग्रिंग अँड कोल्ड सिरप या सगळ्या प्रॉडक्ट्सला द गॅमिबिया मध्ये या देशामध्ये वापरल्यावर 66 मुलांचा मृत्यू झाला अध्यक्ष महोदय। मग WHO ने जगभरात संदेश दिला की हे प्रॉडक्ट थांबवा। आणि मग लक्षात असं आलं की हरियाणाची ही कंपनी आहे ती महाराष्ट्रामध्ये प्रोडक्शन करते। त्यांनी अध्यक्ष महोदय जी सगळ्यात बेसिक गोष्ट असते ती म्हणजे स्टॅबिलिटी टेस्ट, म्हणजे त्या सिरप मध्ये जी घटक द्रव्य असतात ती कुठल्याही तापमानामध्ये कुठल्याही हवामानामध्ये त्याची मूल्य घटक द्रव्याची ही साबूत राहिली पाहिजेत। त्याचा वेगळा काहीतरी प्रॉडक्ट तापमानाचा किंवा हवामानाचा बदल झाल्यामुळे होऊ नये म्हणून स्टॅबिलिटी टेस्ट ही केंद्र सरकारच्या आपल्या ऑथॉरिटीने कंपल्सरी केली आहे। पण अशी कंपल्सरी टेस्ट न करता सुद्धा या फार्मास्युटिकल्स कंपनीने ते एक्सपोर्ट पण केलं अध्यक्ष महोदय। आपल्या देशातही विकले, बाहेरही विकले। अध्यक्ष महोदय, याच्यावर उत्तर असं नाही असू शकत। कारवाई केली जाऊ शकते, त्यांना प्रमाणपत्र दिले जाते, त्यांनी या सगळ्या गोष्टी पाळल्या जातात। अध्यक्ष महोदय, 66 मुलं जगातली मेली, भारतामध्ये त्या ठिकाणी इन्फेक्शन झाले। माझा सरळ प्रश्न आहे की या मेड इन फार्मास्युटिकल्स कंपनीच्या संबंधित व्यक्तीवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करणार का? नंबर 1, FIR करणार का? नंबर 1। नंबर 2, यांनी आपण म्हटल्याप्रमाणे केंद्र सरकारच्या आवश्यक असलेल्या परवानग्या म्हणजे COPP आणि DDC-1 याचे तपासणीचे प्रमाणपत्र आणि स्टॅबिलिटी न केल्यामुळे बैठक आपण घेऊन त्यातले जर ते गुन्हेगार असतील तर त्यांचे लायसन्स कॅन्सल करणार का? नंबर 2। एवढाच माझा स्पेसिफिक प्रश्न आहे।